नमस्कार, मी अवधूत भिडे. सध्या राहणार झोंबडी, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. गेली साधारणपणे 11 वर्ष मी इथं राहतो आहे. आपली लागती जमीन जी आहे ती 3 एकर आपण लावतो आहे सध्या. आणि याचा सगळ्यात मूळ उद्देश म्हणजे शाश्वत जीवनशैली. सुरुवातीला ही जमीन कन्वर्ट करण्यासाठीचे जे प्रयत्न चालू होते त्याच्यामध्ये पहिल्यांदा साधारणपणे 1 टन कडुनिंबाची पेंड आणि अर्धा टन करंजाची पेंड ही संपूर्ण जमिनीला पसरवली होती, जेणेकरून त्रासदायक कीटक वगैरे जे काही जीवजंतू आहेत ते नाहीसे व्हावे त्या जमिनीतनं आणि नायट्रोजनची वृद्धी व्हावी जमिनीतली, नॅचरल नायट्रोजनची आपण असं म्हणूया थोडक्यात. त्याच वेळेला आपण त्याच्यावर 500 किलो साधारणपणे शेणखत टाकलं. हे 1 वर्ष केलं. दुसऱ्या वर्षी पण आपण पूर्णपणे पेंड दिली. ह्या सगळ्याचं उद्दिष्ट काय आहे करण्यापाठीमागचं की जमिनीतली गांडुळांची संख्या वाढवणं. पण आम्हाला त्या काय 2 वर्षात काही गांडुळांचं काय अस्तित्व कुठं दिसलं नाही. त्या जमिनीत जीवाणू वाढवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर गांडूळ आहे. अमृत पाणी म्हणजे फार काही मोठे हायफाय गोष्ट नाही. अमृत पाणी म्हणजे 10 किलो देशी गाईचं, देशी गाय म्हणजे देशी वशिंड असलेली गाय किंवा बैल, या दोघांचं ताजं शेणामध्ये 1/2 किलो देशी गाईचं तूपसुद्धा देशी गाईचंच, म्हणजे ती गीर असो साहिवाल असो कोणती पण देशी गाय हे सगळ्यात महत्त्वाचं. ते सगळं घोळून घेतलं एकदा. तर घोळामध्ये अर्धा किलो मध टाकणे आणि हे सगळं मिश्रण जे कालवलेलं आहे हे मिश्रण एक मोठा 200 लिटरचा बॅरल घ्यायचा, त्याच्यामध्ये त्याच्यात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि आपण देवाला प्रदक्षिणा घालतो त्या दिशेने ते ढवळायचं. आणि मग हे तयार झालेलं जे मिश्रण आहे हे त्याच दिवशी संपवायचं पूर्णपणे. हे साधारणपणे 200 लिटर हे जे आहे एकरी पुरतं ते जमिनीला द्यायचं पूर्णपणे. सगळ्यात महत्त्वाचं अमृत पाणी टाकताना जमीन ओली असली पाहिजे. ओली जर असेल तर ते मुराला मदत होते आणि खालची जी गांडूळ आहे ती वरती येणं आली पाहिजे, ती आमंत्रण देणं त्याला, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा होता. त्यातला मल्चिंग हा पण एक फार महत्त्वाचा भाग आहे. हे जे यांचं अहिंसक कृषी तंत्र जे आहे त्याच्यामध्ये मल्चिंग हा पण एक त्या भाग आहे. तर आच्छादन जसं केलं तसं त्या पावसाळ्यात आम्हाला जाणवलं काहीतरी हालचाल आहे, जी गांडूळं आणि असंख्य प्रमाणात अशी आम्हाला नारळामध्ये दिसायला लागली. मग त्या दिवशी आमची तपश्चर्या फळायला लागली की या जमिनीत आम्हाला गांडूळ दिसलं. म्हणजे थोडक्यात आम्ही असं म्हणूया की फार एक मोठा मैलाचा दगड गाठला. म्हणजे तो पण मला वाटतं आहे की साधारणपणे तो ओव्हरऑल त्याला 4 वर्ष लागली तो गाठाला टप्पा, गांडूळं दिसायला जमिनीमध्ये. मी अगदी खरं सांगायचं तर पूर्णपणे ब्लाइंडली ते तंत्र फॉलो करतो अमृत पाण्याचं, ते पण त्यांनी मला रिझल्ट मिळाला हे सगळ्यात महत्त्वाचं आहे माझ्या दृष्टीने. आणि ती सच्छिद्रता जमिनीची वाढवल्यामुळे पाणी मुरण्याचं प्रमाण वाढतं त्या जमिनीत. आणि अनुभव असा आला की जमिनीतनं जे पाणी वाहून जायचं पूर्वी सगळं बसा ते पाणी वाहून जाण्याचं प्रमाण हळूहळू कमी झालं. ह्याचं कारण की पाणी ते मुरायला लागलं जमिनीमध्ये. ती सच्छिद्रता तयार झाल्यामुळे हवेतलं नॅचरल ऑक्सिजन जो आहे तो मुळांना मिळतो आणि त्याचं मुळांचं पोषण होतं, पांढऱ्या मुळींचं म्हणूया आपण किंवा मुळांचं. तसं ते आपल्याला इथं दिसतं आहे की कोणतीही आता आम्ही गोष्ट लावली की ती इतकी व्यवस्थित झपाट्याने होते काहीही न करता. गाई आल्या, गाईंचा गोठा आला, त्याच्यामुळे गोमूत्र घरचं मिळायला लागलं, दूध घरचं मिळायला लागलं. आता आपण दुसऱ्या दृष्टीने याच्याकडे बघूया. पण नुसत्या शेणातून शेणकिडे येऊन जमिनीचं नुकसान करतात. कल्पना अशी आली की आपण गोबर गॅस करावा. तर आम्ही त्याप्रमाणे गोबर गॅसचं एक संयंत्र बसवून घेतलं. ही आपली गोबर गॅसची टाकी. ही हा त्यातला पहिला पार्ट आहे, इनटेक. सकाळ संध्याकाळ 2 वेळेचं शेण गोळा करून ह्याच्यात टाकतो. ही फेरोसिमेंटची टाकी आहे पूर्ण. ही फेरोसिमेंटच्या टाकीचा हा डोम आहे. आता ह्याच्यामध्ये 50% मिथेन असतो, 50% कार्बन डायऑक्साईड असतो. हा प्युअर मिथेन नाही आहे. एवढ्या प्रकारचं बारीक प्रकारचं करून टाकायचं आहे सगळ्या शेताला. त्यामुळे आमचं गाईचं शेण जे संपूर्ण वापरलं जाऊन आम्हाला उत्तमरित्या गॅस मिळायला लागला. जो घरगुती LPG आणतो 3 ते 4 महिन्याची त्याची आवश्यकता कमी भासायला लागली. मग आम्ही ती एक फूटप्रिंट कमी करण्याचा प्रयत्न केला, एक पाऊल उचललं मी म्हणेन. दुसरी गोष्ट, आम्ही एक सोलर कुकर घेतला.
त्या सोलार कुकरमध्ये पूर्णपणे अन्न शिजायला लागलं आमचं. पावसाळा सोडून उन्हाळी आमचं संपूर्ण काम जे आहे ते सोलार कुकरमध्ये होतं. आम्ही मातीची भांडी वापरायला लागलो. आम्ही गरम पाणी करण्यासाठी सोलर टँक बसवली, त्यामुळे आमची गरम पाण्याची रिक्वायरमेंट पण सोलारने पूर्ण व्हायला लागली. तर शाश्वत जीवनशैलीमध्ये जितकं होईल तेवढं नैसर्गिक जगायचा प्रयत्न करायचा, निसर्गाच्या प्रमाणे जगायचा प्रयत्न करायचा. ऊस मी घेतो, ऊसातनं आम्ही गूळ पण केलं. 3 वर्ष गूळ केला, गेले 2 वर्ष आम्ही नाही करू शकलेलो. सेंद्रिय गूळ आम्ही तयार करतो. ऊस पण सेंद्रिय पूर्णपणे. ते गूळ आपल्याच घरी करावा त्याचा रस, कारण परत रसवंती गृहामध्ये काय करतील ते काय नाही आपल्याला माहिती नाही. म्हणून त्याच्यासाठी आम्ही एक छोटंसं ऊसाचं गुऱ्हाळ पण घेतलं आहे. आता आपण तीळ काढतो, आपण भुईमूग काढतो, आपल्याकडे नारळ आहे, आपण सुके नारळ पण बनवतो घरी. तर आपण घरच्या घरी तेल काढण्यासाठी आपल्याकडे यंत्र घेऊन ठेवलेलं आहे. तेलाचं एक छोटं एक यंत्र आहे आपल्या, ज्याला आपण घाणा म्हणू शकतो, पण तो घाणा नाही आहे. साधारणपणे 4 तास एका वेळेला ते चालतं. 50% यील्ड आहे त्याचा, म्हणजे 50% जे काही वजन असेल त्या 50% वजनाचं तेल आपल्याला मिळतं. मग ते दाणे असू देत किंवा तीळ असू देत किंवा खोबरं असू दे, सुकं खोबरं. फक्त सुकं खोबरं तुकडे करून घालायला लागतं, तर ते आपल्या घरच्या घरी तेल मिळतं. त्याच्यात पण परत विषमुक्त झालं सगळं. तर आपल्या मशीनवर आपलं सेंद्रिय पदार्थाचं तेल आपण काढून आपल्या घरी वापरतो विषमुक्त. पण मार्केटमधलं जे रिफाईंड तेल म्हणजे तेल नसतं, थोडक्यात ते पूर्णपणे विष आहे. ते खाण्यापेक्षा आपण आपल्याकडचं हॉट प्रेस तेल काढतो. इथं मी आजच्या घडीला मी अगदी अभिमानाने सांगू शकतो, गर्व नाही आहे, दंभ नाही आहे म्हणजे त्याच्यात, की इथं आम्ही शाश्वत जीवनशैली नावाखाली पूर्णपणे साबणमुक्त जीवन जगतो आहे. आम्ही अंगाला आंघोळीसाठी उटणं वापरतो. ते उटणं आम्ही घरीच बनवतो. भांडी घासासाठी राख आणि रिठाची काढा वापरतो किंवा पावडर वापरतो. कपड्यासाठी रिठाचा अर्क आणि शिकेकाईचा अर्क वापरतो. त्यामुळे आमचं साबणाचं कन्झम्पशन शून्य आहे. हँडवॉश म्हणून सुद्धा आम्ही रिठ्याचं पाणी वापरतो. आणि इथे येणारा आमच्या प्रत्येक पाहुण्याला आम्ही सांगतो की बाबा आमच्याकडे येत आहे तर साबण कृपया आणू नका. मग अगदी स्वच्छ गोष्ट आहे की आम्हाला कुठच्याही दृष्टीने इकडचं वातावरण दूषित करायचं नाही, आमच्या हातातून दूषित करायचं नाही आहे. हे पपनाचं झाड आहे, जे आपण रिठ्याचं पाणी तयार करतो भांडी घासण्यासाठी किंवा कपडे धुण्यासाठी. त्या रिठ्याच्या पाण्यामध्ये हा पपनस साफ करून, म्हणजे पपनासाची वरची साल काढून त्यातला आतला गर जो आहे ते पाण्यात टाकून मिक्स करून ते पाणी उकळतो आणि मग त्याचा अर्क तयार करून हा कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीनमध्ये वापरतो. तसंच आम्ही हा हँडवॉश म्हणजे हात धुण्यासाठी, तसंच भांडी घासणे यासाठी सुद्धा वापरतो. अशा प्रकारे आम्ही आमची कार्बन फूटप्रिंट कमी करण्याचा प्रयत्न केला आहे आमच्या दृष्टीने. ते कितपत यशस्वी नाही यशस्वी हे काय ठरवेल. शाश्वत जीवनशैलीच्या दृष्टीने अजूनही त्याच्यातलं पुढचं पाऊल म्हणजे ज्याला आपण कार्बन फूटप्रिंटच्या दृष्टीने बघितलं तर आपण जमिनीकडनं सगळंच घेतो. म्हणजे अन्न पिकं याद्वारे सगळं जमिनीतनं घेतो आहे. त्या अन्न पिकामध्ये आपण बाकी तर अमृत पाणी देतो आहे किंवा इतर शेण देतो आहे किंवा बाकी सगळ्या गोष्टी देतो. पाणी घेतो, त्या पाण्याला काय देतो आपण, हा विचार थोडासा मनात आला. आपण पाणी तर खूप वापरतो बोरवेलचं, पण हे बोरवेलचं पाणी कुठून येतं? ते ॲक्विफायर जे आहेत त्यात काहीतरी क्षमता असेल पाणी साठवण्याची, त्याला काहीतरी लिमिट आहे की काही ना काहीतरी बुवा त्याचं पाणी कमी होत असणार. आपली एक आपण असं म्हणूया की सामाजिक जबाबदारी या दृष्टीने बाबा आपण त्याचं काही पुनर्भरण करतो आहे का, म्हणजे त्याच्याकडनं घेतलं त्याला दिलं का आपण. तर ते अगोदरचं आमचं उत्तर तर नाही, आपण काही देऊ शकलो नाही अजून, आपण काही दिलं नाही. रेन वॉटर हार्वेस्टिंग हा विषय डोक्यात आला. म्हणजे थोडक्यात मराठीमध्ये आपण पुनर्भरण, त्याच्यामध्ये एक फिल्टर येतो, अतिशय चांगला फिल्टर आहे, व्हेरी फाईन फिल्टर. तो फिल्टर लावून माझ्या सगळ्या
टेरेस जे आहे ते कनेक्ट केला एका सिंगल पाईपला. तो सिंगल पाईप खालपर्यंत आणला आणि तो आपल्याकडे 2 बोरवेल आहेत, त्या दोन्ही बोरवेलना जोडून टाकला. ह्याच्यामध्ये अजून एक फायदा असा आहे की काही वेळेला बोरवेलचं पाणी जे असतं हे खडकातनं आलं असतं, त्यामुळे ते बऱ्याच वेळा जड असतं आणि जे पावसाचं पाणी असतं त्याच्यानी जे पुनर्भरण करतो त्याने काही अंशी pH म्हणा किंवा जडत्व त्याचं कमी करण्यास किंवा न्यूट्रलाइज करण्यात मदत होते थोडीफार. आत्ताच्या घडीला तरी नैतिकदृष्ट्या सामाजिक दृष्टीने आपण त्यातनं ओरबाडतो आहे जमिनीतनं, त्याचा आपण काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो. मी नाही म्हणत की आम्ही पूर्णपणे देतो आहे जमिनीला, अजूनही आपण तिचे ऋणीच आहोत आणि आपल्याला तिच्या ऋणाचं राहायला लागणार आहे, कारण ती जेवढं देते तेवढं आपण तिला परत देऊ शकणार नाही आहोत, एवढं तर नक्की आहे. पण तो प्रयत्न आम्ही केला आहे आणि त्याप्रमाणे जेवढं टेरेसचं पाणी आहे तेवढं आता देतो आहे. हे 3 वर्ष गेले चालू आहे. तर असं आम्ही आमची कार्बन फूटप्रिंट कमी करण्याचा एक प्रयत्न करतो. अजून कोणाला काही सुचलं किंवा आम्हाला पुढे काही भविष्यात अजून काही सुचलं तर नक्की आम्ही ते करत जाणार. म्हणतो की तरुण वयातच म्हणजे साधारण 35 नंतरच किंवा अगदी जास्तीत जास्त 40 पर्यंत शहरातलं शहरी जीवन सोडून विषमुक्त अन्न खाण्याच्या दृष्टीने तयारी केली पाहिजे. अदरवाईज हे आता आपण जे शहरात खातो आहे ते शहरातलं खाऊन आपण वेगवेगळ्या विविध रोगांना निमंत्रण देणार आहोत. ती शाश्वत जीवनशैली म्हणजे काही रॉकेट सायन्स नाही आहे. हा शब्द मोठा अगदी तुम्हाला फार जड वाटत असेल, शाश्वत जीवनशैली. तुमचं तुम्ही उगवा, तुमचं तुम्ही खा. 40 वर्ष तुम्ही आला तर हे करणं सगळं सोपं आहे, हे फार काही जड नाही. आता याला फक्त रिक्वायरमेंट हे आहे की जागा, महत्त्व शेतजमीन, तुमची काम करण्याची तयारी, यंत्रसामुग्री सगळी घ्या. मी नाही म्हणत तुम्ही आज बैलाचा नांगर घ्या, शक्य असेल तर तोही घ्या मी म्हणेन, पण नसेल तर तुम्ही ट्रॅक्टर घ्या, फवारणी यंत्र घ्या, इतर यंत्र घ्या आणि तुम्ही शेती करा आणि स्वतःचं उत्पन्न स्वतः करा. अतिशय सोपं आहे, कष्टदायक आहे परंतु क्लेशकारक नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिंतामुक्त आहे. ह्याच्यातून कोणत्याही प्रकारचे स्ट्रेस वगैरे इथं अजिबात नाही या कामामध्ये. इथं रोज तुम्ही नवीन काहीतरी उगवताना पाहता, त्यातनं काहीतरी नवीन ऊर्जा घेताना पाहता, म्हणजे काहीतरी निर्माण केल्याचा आनंद तुम्हाला स्वतःला तर नक्कीच होतो. म्हणून माझा हा प्रेमळ सल्ला असेल प्रत्येकाला, तरुणांनी ज्यांच्याकडे नवरा बायकोची संमती आहे त्यांनी गावाकडे यावं. चांगल्या शाळा असतात गावाकडे सुद्धा, असे गावं निवडावीत, तिथं जागा घ्यावी आणि तिथं शेती करावी. जो मनुष्य 70 वर्ष जगणार आहे तो इथं, माझं तर दावा आहे की निश्चितपणे 80 ते 90 वर्ष इथं जगू शकतो. बरं, आता मला पॅरालिसिस झाला, हे मी शहरात प्रचंड काम केलं, 25 वर्ष नोकरी केली आणि स्ट्रेस खालीच वावरलं आहे, प्रचंड काम केलं आहे, प्रचंड धावपळ केली आहे. त्याचा परिणाम असू शकेल कदाचित, जे काय असेल ते. पण असं आता वाटतं की मी जर ते सगळं सोडून जर त्याच्या अगोदर आलो असतो इथं तर हे सगळं घडलंच नसतं. आणि हे करणं खूप सोपं आहे, ह्याच्यात अवघड असं रॉकेट सायन्स काहीही नाही आहे. हां, फक्त माझं म्हणणं असं आहे की त्याच्या अगोदर सल्ले घेऊन किंवा वाचन करून किंवा काही तज्ज्ञांकडे काही प्रात्यक्षिकं पाहून थोडंसं प्रशिक्षण घेऊन करा, असं माझं म्हणणं नक्की असेल. अगदी माझ्या शेतावरती आलात, प्रशिक्षण नाही पण बघायला जरी आलात तरी माझी काहीच हरकत नसेल. बघा, बघून जेवढं शिकता तेवढं शिका, किंवा मी म्हणतो नुसतं बघून प्रेरणा घ्या की आपल्याला काय काय करता येईल, किंवा साचा कसा असावा, काय करावं, किंवा भिडे काय चुकलेत, किंवा भिड्यांकडे काय आहे ते मी करू नये, किंवा भिड्यांनी केलं त्याच्यात मी काय अधिक करावं. कारण कोकणात म्हणाल तर कोकणात मसाले पिकं सुद्धा घेतात, जी मी फार कमी घेतलेत, त्यात प्रचंड उत्पन्न आहे त्याच्यामध्ये. तुम्ही नारळ लावा, बाजूला सुपारा लावा की आंबे लावा, त्याच्यामध्ये तुम्ही सगळी पिकं घेऊ शकता वर्षभर. म्हणजे आपल्याला वाटतं हे उत्पन्न साधन नाही आहे, तर उत्पन्न साधन हे बनू शकतात जर मनुष्य 40च्या अगोदर आला तर. त्यामुळे माझा प्रेमळ सल्ला हाच आहे की लोकांनी, शहरातल्या लोकांनी, इंटेलेक्च्युअल लोकांनी, शिकल्या सवरलेल्या लोकांनी आणि ज्यांना निसर्गाची आवड आहे त्या लोकांनी शेताकडे, गावाकडे वळावं आणि स्वतःची नैसर्गिक शाश्वत जीवनशैली करावी आणि विषमुक्त अन्न खावं. धन्यवाद.